चौथीकडली गणेश मूर्तीची पूजा म्हटल्यार दुसरे तिसरे काय न्हय तर सैमाविशी दाखयल्ली उपकाराची भावना, कृतज्ञतायेन केल्ली सैम पूजा। महाराष्ट्रा प्रमाणच हे दैवत आवडटे जावन राविल्ल्यान दर वर्सा तांचे येवकाराक भुरगीं बाळा सज्ज रावतात। आदी पळोवया कोरगांव आणि धारगळची तयारी, अर्थात गणपती पूजेक लायल्या उपरांत केल्ली पुजारत। मोरजे पोद्दारांची फामाद चित्रशाळा आसा, थंय यश आणि आयुष सारकिल्ल्या भुरग्याय मुर्त्यो करपाक गोडी दाखोवपाक लागल्यात। विठू चित्रशाळेमधील ही जी दोन मुलं आपल्याला दिसत आहेत हे बाल चित्रकार आहेत, बाल शिल्पकार आहेत। टेरेसला सुंदर अशा मूर्ती त्या केलेल्या आहेत, त्यावर त्या ठिकाणी मजल्यावरच्या ठेवलेल्या आहेत। त्यामुळं हा आपला वारसा जो आहे आम्ही सुद्धा चालू हा वारसा असं म्हणून पुढे हा वारसा चालवणारी अशी पिढी आहे। हो म्हापशेचो फामाद भौशीक गणपती। म्हापशेच्या बाजारात तो पुजतात। अंदू म्हापशेकारय उमेदीन आसात। व्हडा उमेदीन ताणेय बाप्पाक येवकार दिलो, पुजारत केली। सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळ तो हो गणेशोत्सव 61वा आसा। हिरक महोत्सवी वर्ष या वर्सा आम्ही साजरे करतात। 1962 या गणेशोत्सवाची स्थापना झाली। राम मन लोहिया मैदान उद्यानान आमच्या पहिलो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कैलासवासी रघुनाथ अनंत टोपले यांच्या नेतृत्वात सगळ्या समितीन त्या वेळार स्थापन केलो आणि आज हो गणेशोत्सव मंडळ 61 वर्सां पूर्ण करता आणि या पालिकेच्या प्रवेशद्वाराचेर गेली 60 वर्सां या ठिकाणी साजरो जाता। आणि आता पळोवया माशेल, तिवरे, दिवचल, पिळगांव आणि वास्कोचे काय देखावे।
गोवा 365 खातीर संदीप कामोलकार, संदीप पिळगांवकार, श्वेता गांवकार आनी शिवानी सांगेलकार.